वर्गातील विद्यार्थिनी आहे. आम्ही संवाद सादर करीत आहोत. बसमध्ये खूप गर्दी आहे. शेजारी एक आजी उभे आहेत. दिनेश एका जागेवर बसला आहे. आजी उभे असलेल्या दिनेशला दिसताच तो आपल्या जागेवरून उठतो. आजी, तुम्ही या जागेवर बसा. आजी दिनेशच्या जागेवर बसतात. किती कोणी मुलगा आहेस तू? आजी, वृद्ध व्यक्तींना बस रेल्वेमध्ये बसण्यात जागा देणे सर्वांच कर्तव्य आहे. सुखी राहा बेटा. आजी दिनेशकडे कौतुकाने पाहतच राहिली. धन्यवाद.